नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आरवीज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कोबीची भाजी करून दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल त्यामध्ये नवीन असं काय? नवीन असं काही नाही, फक्त प्रत्येकाची बनवायची पद्धत ही वेगळी असते आणि नेहमी 30 मिरचीची भाजी खाऊन कंटाळा येतो. म्हणून मी आज तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीतली एक भाजी करून दाखवणार आहे. त्यामुळे एखादा साधा पदार्थही जर आपण अगदी मन लावून आवडीने आणि मन एकाग्र करून बनवला की त्या साध्या पदार्थालाही चव फार छान येते. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकलं. ते चांगलं गरम झाल्यानंतर मी ते मटर फ्राय करून घेणार आहे. मटर फ्राय करून घेतल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान चव येईल आणि मटरही खूप छान लागतील चवीला. तेलामध्ये थोडे हलके फ्राय झाल्यामुळे त्यातला कच्चेपणाही कमी होईल. एका 2 मिनटं फ्राय झाल्यानंतर हे मटर मी एका डिशमध्ये काढून घेते. आता मी या तेलामध्ये अर्धा चमच्यापेक्षा कमी राई तडतडल्यानंतर यामध्ये मी 3-4 कढीपत्त्याची पाने टाकणार आहे. नंतर एकच मिरची घेतली आहे मी, त्याचे 2 तुकडे करून टाकले. आता मी एक छोटा कांदा अर्धा बारीक चिरून घेतला, तो याच्यामध्ये टाकून परतून घेते. नंतर मी यामध्ये एक मीडियम आकाराचा पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि तो याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. थोडंसं मीठ टाकेन, त्यामुळे लवकर टोमॅटो आपला शिजेल. यावर झाकण ठेवून मी 1-2 मिनटं शिजवून घेणार आहे टोमॅटो. आपला टोमॅटो बघा आता छान मऊ झाला आहे. आता तो मी परतून घेते. आता यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकली, ती परतून घेते त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत. आता यामध्ये अर्धा चमचा भरून काश्मीरी चिली पावडर, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, हे सर्व मसाले मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर हे फ्राय करून घेतलेले मटर मी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. आणि आता इथे मी पाव किलो कोबी बारीक चिरून घेतला आहे, तो याच्यामध्ये टाकून परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया म्हणजे सर्व मसाल्यामध्ये कोबी व्यवस्थित मिक्स होईल. आता 5 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. 5 मिनिटानंतर भाजी परतून घेऊया. आता चवीपुरता मीठ टाकूया याच्यामध्ये. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मी गरम मसाला टाकलाय, थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. आता याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकला आहे. हे मेन आहे, याच्यामुळे आपल्या भाजीला आहे ना खूप अशी वेगळी आणि छान चव येणार आहे. आता
2 मिनटं फक्त झाकण ठेवून शिजवून घेऊया. जास्त भाजी शिजवून घ्यायची नाही आहे, थोडी कच्चीच ठेवायची आपल्याला. आता आपली भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती भाजी कशी झाली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तसेच तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.